नमस्कार महानकरीमध्ये आपलं स्वागत आहे. या भरतीमध्ये कोणत्या पदांसाठी भरती होत आहे, क्वालिफिकेशन काय लागेल, भरतीची निवड प्रक्रिया व्याच्यात आणि भरतीचा अर्ज कसा करावा या विषयाबद्दल सविस्तर माहिती दिलेल्या यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अर्ज करण्यापूर्वी भरतीची जाहिरात काळजीपूर्वक असावी. या भरतीची जाहिरात पीडीएफ लिंक व्हिडिओच्या खाली दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि ही व्हिडिओ महत्त्वाची वाटली लाईक कमेंट शेअर करा. चॅनलला आधी सबस्क्राईब केला नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की दररोज नवीन भरतीच्या अपडेटसाठी टेलिग्राम चॅनलला जॉइन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली दिली आहे, त्या लिंकवर जाऊन लगेच जॉइन व्हा, जेणेकरून येणारा सर्व व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. अर्ज ऑनलाईन भरण्यासाठी व ऑफिशियल वेबसाईटची लिंक आणि पीडीएफ फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.